औरंगा होल्डिंग्स फॅक्टरी ट्रेडिंग कोऑपरेटिव्ह सोसायटीला ISO 9001 प्रमाणपत्र प्राप्त झाले आहे. भारतभरातील 42 होल्डिंग्स फॅक्टरी मधील ही पहिली सोसायटी आहे. 2400 फॅक्टरी कर्मचारी या सोसायटीचे सभासद असून कर्ज वितरण, गृहोपयोगी वस्तू, सुलभ हप्त्याने व गॅस सिलेंडर आदी सभासदांसाठी सुविधा ही सोसायटी देत असते. नुकताच गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार कार्यक्रम सोसायटीतर्फे घेण्यात आला. या कार्यक्रमात फॅक्टरीचे महाप्रबंधक रजनीश गोडवाल व अप्पर महाप्रबंधक सुभाष बायला व युनियन असोसिएशनचे पदाधिकारी उपस्थित होते. ISO प्रमाणपत्र सोसायटीला देण्यात आले. ISO मिळाल्याबद्दल चेअरमन GS गोसावी, संचालक दांडेकर, पाटील, घुले, लोणे साहेब, पत्तीसे, चौधरी, बोरसे, देवगिरीकर, भंगाळे आदींचे अभिनंदन करण्यात आले. सबसे पहले तो मैं कोऑपरेटिव सोसाइटी को बहुत बहुत बधाई देना चाहता हूँ कि उन्होंने इतना अच्छा आयोजन यहाँ पर किया और एक बहुत ही काबिले तारीफ काम जो उन्होंने यहाँ पर हम सबके सामने किया, मैं उसके लिए उनका बहुत बहुत अभिनंदन करता हूँ, बधाई देता हूँ. और जो हमारी कोऑपरेटिव सोसाइटी है उसने ISO भी हासिल कर लिया, बहुत बड़ी उपलब्धि है हमारे लिए, जर्मनी के लिए बहुत गौरव की बात है कि हमारी एक संस्था जो कोऑपरेटिव सोसाइटी है, मुझे नहीं लगता कि हिंदुस्तान में कोई भी निर्माण इतना अच्छा कार्य, कोई भी कोऑपरेटिव सोसाइटी इतना अच्छा कार्य कर रही है. जय क्रेडिट सोसायटी 2400 सभासद आहेत आणि त्यांना प्रत्येकाला 1,70,000 लोन दिले जाते. तसेच घरगुती वस्तूंचे 60,000 लोन दिले जाते आणि 8 दिवसापूर्वीच आमच्या सोसायटीला ISO 9001 हे सर्टिफिकेट प्राप्त झालेले आहे. आमच्या संस्थेला आता नुकतंच ISO 9001 हे सर्टिफिकेशन मिळालेलं आहे आणि या संस्थेचा जो कारभार चालू आहे तो योग्य रीतीनं पारदर्शकतेने आणि तत्पर असा चालू असल्यामुळे आम्हाला सध्या 8 दिवसापूर्वी हे सर्टिफिकेट मिळालेलं आहे. अण्णास फॅक्टरी क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीला नुकतेच ISO नामांकन प्राप्त झालेले आहे. ISO 9001 हे नामांकन प्राप्त झाले असून अण्णास फॅक्टरी वरणगावचं हे भूषण आहे. देशभरातील 42 फॅक्ट्र्यामधून ही पहिलीच सोसायटी असून या सोसायटीचे व्यवहार बघून व विविध यांनी नवीन पद्धतीने अवलंब करून हे ISO पद्धतीचं नामांकन मिळवलेलं आहे आणि सदस्य तज्ज्ञ संचालक मंडळ, कर्मचारी वर्ग व सभासद यांच्या मेहनतीनेच हे नामांकन मिळालेलं आहे. न्यूज महाराष्ट्रासाठी मनोहर लोणे, वरणगाव.